नमस्कार, सुजूच रसोईमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत। चटपटीत आणि चमचमीत पदार्थ खायला सगळ्यांनाच आवडतात, पण भाज्या म्हटलं की सगळे कंटाळा करतात। पण त्याच भाज्यांचा जर आपण नवीन चमचमीत पदार्थ बनवले तर ते सगळ्यांना आवडतात। म्हणून आज आपण बनवूया मिक्स व्हेजिटेबल उत्तप्पा। यासाठी लागणारे साहित्य: गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, बारीक रवा, दही, चिरलेला टोमॅटो, चिरलेली शिमला मिरची, चिरलेला कांदा, चिरलेली मिरची, चिरलेली कोथिंबीर, किसलेलं गाजर, हळद, मीठ, धने जिरे पावडर, मिरी पावडर, खायचा सोडा आणि व्हाईट तीळ। आपण बॅटर बनवायला घेऊ। गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, बारीक रवा हे आता मी मिक्स करून घेते। छोटा चमचा हळद, छोटा चमचा मिरी पावडर, छोटा चमचा धने जिरे पावडर, चिरलेली मिरची, 2 चमचे चिरलेला कांदा, 2 चमचे चिरलेला टोमॅटो, 2 चमचे किसलेलं गाजर, 2 चमचे चिरलेली शिमला मिरची, कोथिंबीर। तर हे सर्व भाज्या आणि पीठ आपण मिक्स करून घेऊया। आपण दही टाकूया आणि परत आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया। सगळीपुरते मीठ टाकते, थोडं पाणी टाकूया। आता आपण हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया सर्व भाज्या। थोडा सोडा टाकूया आपण, थोडंसं मिक्स करून घेते। आपल्याला जास्त पातळ असं नाही करायचं आहे। आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी अशी कोरिंग असायला हवी। आता हे बॅटर मी 10 मिनिटं सेट करायला ठेवते। 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं बॅटर आता तयार आहे। इथे मी नॉनस्टिक तवा घेते, थोडंसं तेल टाकून बॅटर टाकून पसरवून घेऊया। एका बाजूने खरपूस भाजून झालेला आहे, परतवून दुसऱ्या बाजूने खरपूस भाजून घेऊया आणि त्यावर थोडं बटर टाकूया। आता इथे तेलामध्ये मी राई आणि व्हाईट तीळ टाकून त्यावर बॅटर टाकून उत्तप्पा बनवणार आहे। त्याची चव खूप छान लागते। तुम्ही बघू शकता हे किती कलरफुल आणि टेस्टी दिसतंय। त्याची टेस्ट वाढवण्यासाठी आपण त्याच्यावर चीज टाकूया। आता हे आपले व्हेज उत्तप्पा खाण्यासाठी तयार आहेत। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। थँक्यू।